I get up. Time is barely on our side. नमस्कार मंडळी, आजचा दिवस आहे 12वा आणि माझं रुटीन सुरू झालेलं आहे। सर्वात आधी उठल्यावर मी इकडे गरम पाणी घेतलेलं आहे। तर गरम पाणी घेतलं ब्रश करण्याच्या आधी, त्याच्यानंतर आंघोळ केली। मस्त छान फुलं होते 2-3 गार्डन मध्ये, ते तोडून आणले। तर आता देवपूजा माझी झाली होती, धूपबत्ती पण दाखवली गेली। त्याच्यानंतर मी केलं पारायण झालं आणि त्याच्यानंतर मुलांना उठवलं, त्यांच्या आंघोळी वगैरे केल्या, परत त्यांना शाळेत जाण्यासाठी रेडी करून दिलं आणि त्याच्यानंतर मी लागली टिफिन बनवायला। हॅलो केशव, इकडे बघ माझ्याकडे। झाली तयारी तुझी? आता काय करशील? अभ्यास करशील ना? बस मग थोडा वेळ। तर केशवची तयारी झाली आणि त्याला मी म्हटलं थोडा अभ्यास कर। सकाळी सकाळी वाचलेलं कसं लक्षात राहतं ना, त्याच्यामुळे। आणि इकडं एका कढईमध्ये मी कांदे वगैरे टाकून फोडणी टाकली आणि दुसऱ्या कढईमध्ये रवा भाजण्यासाठी ठेवला आहे। कारण पहिला भाजलेला रवा संपलेला होता, हा नवीन आणलाय, अजून भाजायचा बाकी आहे। कारण मी बाकीची तयारी ही आधीच करून ठेवत असते। तर इकडं हा तुम्ही बघा, गरम पाणी टाकलंय मस्त आणि रवा झालेला सुद्धा आहे। उपमा मुलांना खूप आवडतो, आम्ही रवा उपमा, उकळपेंडी असे म्हणत असतो। तर आता उपमा झालेला आहे, पण लगेच मी टिफिनमध्ये पॅक नाही करणार, कारण त्याची वाफ निघू देईल थोडीशी। आणि तोपर्यंत इकडं मी चहा ठेवून दिला आहे। सगळ्यांचा चहा वगैरे अजून बाकीच आहे। तर इकडं कृष्णाची मी आता वेण्या घालून देते आहे 2। त्याच्यानंतर तिची तयारी पण झाली आणि आज ना रेड युनिफॉर्म होता, मला लक्षात नाही। मी केशवला आधी ब्ल्यूज घालून दिला, मग नंतर लक्षात आलं आणि त्याच्यानंतर मग चेंज केला होता त्याचा। तर इकडं चहा झाला, मुलांचा चहा दूध पिलं गेलं। त्याच्यानंतर आता आम्ही दोघं जण पण चहा घेत होतो। तर आता मुलं गेले शाळेमध्ये आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो इकडं फिरायला। तर नेहमीसारखं आता वॉकिंग करून घेतो आणि त्याच्यानंतर घरी गेल्यावर बोलतो तुमच्याशी। आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की आपल्यासोबत ना खूप जणांनी सुरू केलेलं आहे। तर मला कमेंट आलं होतं, त्यांनी म्हणजे खूप छान वाटलं मला की मी जे काही शेअर करते त्याच्यामुळे कोणाचा तरी काहीतरी फायदा होतोय थोड्याफार प्रमाणात तरी। तर आणि तुम्ही असंच चालू ठेवा आणि त्याच्यानंतर मला तुमची अपडेट पण देत राहा की तुमचं किती वजन कमी झालं किंवा काय असं, ठीक आहे? तर आता आम्ही वॉकिंग करून घेतो, घरी गेल्यावर बोलतो तुमच्याशी। तर घरी येऊन आम्हाला बराच वेळ झाला। आज मी मस्त कांदा वड्यांची भाजी करणार आहे आणि ती रेसिपी पण शेअर करते तुमच्यासोबत। आणि मी इकडे स्वयंपाकाला लागली, तोपर्यंत ते पण काय करताय ते पण मी दाखवते तुम्हाला। हां मी घासून घेईल, ते पाणी टाकून ठेवा त्याच्यावर, ठीक आहे? ते तिकडं ना झाडांना पाणी देत आहे आणि तो पोर्शन आहे पूर्ण, त्याच्यावर पाणी टाकून ठेवता येते, मग ते छान भिजून जाईल आणि स्वयंपाक झाल्यानंतर मग मी ते छान घासून घेणार आहे। तर आता आपण इकडं स्वयंपाकाकडे बघूया, कारण आता 8:30 झालेले आणि 9 वाजेपर्यंत त्यांना जायचंय ऑफिसला। तर मग तोपर्यंत मला सगळं पोळ्या, भाजी, भात वगैरे काय असेल ते रेडी करायचंय। चला मग आता करूया आपण फटाफट। तर आपल्याला करायची आहे आज कांदेवड्याची भाजी आणि त्याच्यासाठी मी तेल टाकलं, त्याच्यात जिरं आणि अद्रक लसूणची पेस्ट, त्याच्यानंतर कांद्याचे लांब स्लाइसेस टाकले आणि त्याच्यानंतर कांद्यांमध्येच मीठ टाकून दिलं आणि छानपैकी कलसून घेतलंय हे। तर आता कांदे पा तुम्ही मस्त लाल झालेत ना, तर याच्यातच आपल्याला आहे ना चटणी टाकून घ्यायची आहे। तर ही मी 2 चमचे चटणी टाकून घेतली आणि थोडीशी हळद। तर आता हे वडे घ्यायचे आहेत आपल्याला, हे मठ मूग अशा डाळींचे बनवलेले असतात। तर हे याच्यात कलसून घ्यायचं।
याची रेसिपी मी हे वडे कसे बनवतात उन्हाळ्यात आपण हे बनवू शकतो, बनवून एकदाच वर्षभरासाठी ठेवू शकतो आपण. तर याची रेसिपी मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन देईल. आम्ही बनवले होते तेव्हा ती शूट केलेली आहे. तर हे आता वडे पण छान कलसून झाले ना, तर आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. आपण नुसती कोरडी पण करू शकतो ही भाजी, हिरव्या मिरचीची पण करू शकतो. माझं ना ट्रायपॉड खराब झालेलं आहे मोबाईल शूट करायचं, आणि मी सगळे व्हिडिओ आता मागच्या 8-10 दिवसापासून ना म्हणजे हातात धरून किंवा मग असं कुठंतरी लावून आडोशाला असं करते आहे शूट. तर प्लीज तेवढं समजून घ्या. कॅमेरा हालतोय थोडा, कारण एका हातात मोबाईल आहे, एका हाताने मी शूट करते, आपलं भाजी करते. आता ही कोथिंबीर आपण टाकून घेतली. तर आता इकडे भाजी होते आपली, आणि तोपर्यंत मी फटक्यात पोळ्या करून घेते, आणि मग नंतर त्यांना दुसरी आणखीन एक भाजी करायची ती पण करून घेते, आणि त्याच्यानंतर मग बोलते तुमच्याशी. आता ही उकळी आली की याच्यात दाण्यांचं कूट टाकले, ते पण दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर चला आता पटापट आवरायचंय. छान उकळी आलेली मस्त, आणि इकडे हे दाण्यांचं कूट आहे ना, तर आता हे थोडंसं आपण टाकून घेऊया याच्यात. तुम्हाला किती घट्ट किंवा पातळ हवी आहे त्याच्यानुसार तुम्ही दाण्यांचं कूट टाकू शकता. शेंगदाण्याचं भाजून केलेलं कूट आहे ते. याला एकदम छान गदक फोडू देऊ आपण, आणि त्याच्यानंतर मग काला मोडून खायला खूप छान आहे. ही इकडे झालेली आपली कांद्यावड्यांची भाजी. पहा तुम्ही किती छान दिसते, मस्त लसलसं, आणि आताच खाऊन घ्यावं अशी वाटते गरम गरम. जाऊ दे, काही पाऊस येत नाही आता सध्या. चला मग बाय बाय. माझे शूज आणू शकतो का मॅडम आपण प्लीज? ओ आणते ना साहेब शूज. हे पाहत आहे कुंडींच्या खाली वगैरे ना पावसामुळे अशी माती ते आलेलं आहे सगळं. हे सगळं घासायचं आहे मला आता. तर आता 9 वाजलेले आहेत, आणि ते गेले आहेत ऑफिसला. तर आता म्हटलं आधी बाहेरचा पोर्च मी मस्त क्लीन करून घेते, आणि त्याच्यानंतर मग घरात आवरायला घेईल. आणि तर आता तोपर्यंत मी बाहेरचा पोर्च मस्त क्लीन करून घेते घासून वगैरे, आणि त्याच्यानंतर मग घरातला आवरायला घेणार आहे आज. तर चला आपण सुरुवात करूया कामाला, कारण ते ना पावसाच्या पाण्यामुळे कुंड्या वगैरेंची माती खाली पडते ना, ते खाली असं डाग वगैरे पडले, ते सगळं घासायचंय, छान मस्त स्वच्छ करायचंय. तर आता माझा बाहेरचा पोर्च पूर्ण आवरून झालेला आहे, आणि एकदा मी तुम्हाला दाखवते की किती छान आणि क्लीन दिसतोय आता. तर तर मी 9 वाजता लागली होती साधारण, आणि आता पहा तुम्ही बघ 10:15 झालेले आहेत, आणि बरोबर 1 तास कंप्लीट मला लागला, कारण खूप मोठा पोर्च आहे ना, तर तो पूर्ण घासला आणि छान स्वच्छ धुतला. तर नेहमी नाही धुत, 1 महिन्यातून एखाद वेळेला असं धुवत असते, आणि त्याच्यानंतर मग रोजचं झाडणं वगैरे कधी कधी पुसून घेते, एवढंच. तर आता घरातलं राहिलंय सगळं आवरायचं, तर मी आता पटापट आवरून घेते, कारण 11 वाजेपर्यंत आणखीन जेवणाचा टाइम होईल. तर चला.
तर आता मी कपडे भिजवून दिले वॉशिंग पावडरमध्ये, कारण ते एक अर्ध्या तासानंतर मस्त छान निघतात मग. आणि तोपर्यंत म्हटलं आधी घरं झाडून घेऊ, घरं पुसून घेईल आणि किचन ओटा आणि भांडे वगैरे जे आहेत ते सगळं आवरून घेणार आहे. तर आता वाजले आहेत 11:15 आणि माझे किचन ओटा आणि भांडे सगळे आवरून झालेले आहे. आणि त्याच्यानंतर मी बाहेर जे बाकीचे राहिले होते ना प्लांट्स बाकीचे लावायचे राहिलेले होते ते प्लांट्स पण लावले आणि सगळ्या झाडांना पाणी दिलं, मागच्या दारी जे आहेत त्यांना. आणि आता मला धुवायचे आहेत कपडे आणि हा मागचा जो पोर्च आहे ना तो पण धुवायचा आहे आणि त्याच्यानंतर घरं पुसायचे. तर एवढं आजचं रुटीन असणार आहे. आणि हे पाहिजे थोडीशी मग त्याच्यामुळे अशी माती झालेली आहे. इकडं ह्या ट्रेमध्ये मी कोथिंबीर लावलेली आहे इकडं. तर आता एवढे कपडे धुवून घेते आणि त्याच्यानंतर हे सुद्धा क्लीन करून घेते. तर आता साधारण 11:30पर्यंत माझे सगळे कामं आटोपले होते आणि त्याच्यानंतर मी इकडं आली माझा व्यायाम वगैरे करण्यासाठी, कारण मला पाऊण तास पूर्ण व्यायाम करायचा होता. आणि मुलं येण्याच्या आधी म्हटलं आपला व्यायाम झाला पाहिजे, परत व्हिडिओ पण एडिटिंग करायचंच आहे. आणि आजच्या व्यायामामध्ये आपण आहे ना 2-3 प्रकार वेगवेगळे मी आज ट्राय केलेले आहेत आणि मला वाटतं ते तुम्ही पण ट्राय करा. आणि असं काही नाही की मी जे सांगितले किंवा मी जे दाखवले तेच करा, जे तुम्हाला येत असतील ना ते पण तुम्ही करू शकता आरामात. पाऊण तास फक्त आपल्याला करत राहायचं आहे. आणि हा जो प्रकार आहे ना व्यायामाचा, तर मी जवळजवळ 8-10 वर्षापूर्वी हा करीना कपूरचा बघितला होता, जेव्हा तिला बाळ झालं आणि त्याच्यानंतर तिची वेट लॉस जर्नी मी एकदा बघितली होती ना, तर त्यावेळेला ती असं हातात दोर असतो एक मोठा, तर तो धरून ती जिममध्ये हा प्रकार करत होती. तर मला अचानक आठवलं, म्हटलं चला आपण हे करून घेऊ. आणि हे तर आपलं रोजचंच आहे की बेली फॅट्स जे असतात आजूबाजूचे ते कमी होतात त्याच्याने. आणि हे सायकलिंगचं पण आहे, याच्याने पण आपलं पोट कमी होतं. उलट्या आणि सुलट्या दोघी प्रकारे आपल्याला हे करायचं आहे. तर असे आजचे साधे सोपे व्यायामाचे प्रकार आहेत, हे तुम्ही करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करा. तुम्हाला व्हिडिओमध्ये आणखीन काय बदल हवा असेल किंवा मग कुठली गोष्ट तुम्हाला वाटत असेल की मी ती बदल करावी, ते पण तुम्ही मला सजेस्ट करू शकतात. तर आज आपण इथंच थांबूया.